वेळा वाटतं या अंधारात एखादा दिवा लपलेला असावा, तो आपल्याला खुणावत असावा. पण काय सांगावं, उजेडासाठी नेहमी असलेल्या मला आंधळीला होणारा भास नसेल. अंधळा भास. हे ओळखलास? हो, हा विकर्णाचाच मणिबंध. रणांगणावर शिल्लक राहिलेल्या माझ्या सर्वात लाडक्या मुलाची शेवटची आठवण. कोयत्याने गवत कापावं तशी त्या थेरड्याची 100च्या 100 मुलं आम्ही कापून काढली. असं म्हणणाऱ्या भीमाला या मणिबंधाच्या साक्षीनं द्रौपदी एकच प्रश्न विचारला. म्हणावं, माझ्या सगळ्या मुलांनी तुम्हा पांडवांचे खरोखरच घोर अपराध केले, पण त्यातल्या त्यात ज्यानं सर्वात कमी अपराध केला अशा माझ्या एका तरी मुलाला तुम्ही का भोगवलं नाही? मी विचारलं, तुझा दुःख मात्र ओलून आलं. तसं पाहिलं तर तुझं दुःख माझ्याही पेक्षा मोठं. मी काही पाहिलंच नाही, मला काही दिसलंच नाही. तू पाहिलेलं, तुला दिसलेलं मात्र सर्व काही नाहीसं झालं. औक्षवंत हो मुली, सुखानं आणि प्रेमानं राज्य करा. माझा पांडवांना आशीर्वाद आहे. 3 वर्ष तो शास्ता खान 1.5 लाख फौजे दिशी आमच्या स्वराज्यावर तळ फुकून बसला. 1.5 लाख लोक 3 वर्ष आमच्या रयतेस जुलूम, अत्याचार व अन्याय करत. आणि ते चात्याच्या काळात दाणे पारडावेत तसे लोक बरडले गेले, त्यांचे धन उरबावून घेतले. आणि हा आजचा इतिहास नाही, आजचा नाही तर वर्षांचा इतिहास आहे. ते आले, येतच राहिले आणि संपत्ती लुटत राहिले. त्यामुळे आजही आमच्या रेतेस चिंता पांघराव्या लागतात, कापराच्या तुकड्या जीवावे लागते. त्या गाडग्यांच्या उतरंडीत फुटका पैसाही नसतो. असतो तो फक्त आणि फक्त कंगाल. आणि कुणामुळे अशी परिस्थिती? तर या मुघलांमुळे. पण म्हणूनच स्वराज्यावर वारंवार हल्ले करून बेशुमार लूट करून पुन्हा गाढवाचे नांगर फिरवू इच्छिता देणाऱ्या या मुघलांच्या डोळ्यात सणसणीत मराठी अंजन घालण्यासाठी आम्ही आलो आहोत. खऱ्यानो, आऊसाहेबांच्या प्रेरणेने आम्ही स्वराज्याची शपथ घेतली. तुम्हासारखे कित्येक जण आमच्या मागोमाग हर हर महादेवच्या घोषणा करू लागले. पण नुसत्या हर हर महादेवच्या घोषणांनी कोणी जगू शकत नाही. तर या असल्या घोषणांनी फक्त राजाचेच पोट भरते, गोरगरिबांचे. मग काय उपयोग या घोषणांचा? काय उपयोग? पण आमच्या फौजेला लष्करी साहित्य कोणी उदार किंवा फुकट देत नाही. मग कसे होणार आपण सावध? कसे? शेतात राबून धान्य पेरून हजारो वर्ष लागतील, हजारो वर्ष. त्या पुन्हा ही लूट आहेच. खरं तर या परक्यांना आमच्या भूमीवर येऊन लुटालूट करण्याची काही एक कारण नाही, तरीही येतात, लुटतात. पण हे येताना मात्र फक्त सैन्य घेऊन येतात आणि स्वराज्याचे पार पार माथे राखून टाकतात. आमच्या आया बहिण्यांना सतवतात. आम्ही काही करू, कसेही बोलू, कुणाचेही लुटू, कितीही नागू, आमचं कोण काय वाकडं करणार आहे?
या अशा या उन्मत्त विचारांनी अराजात माजविणारा आणि तरी स्वतःला अल्लाचा बंदा म्हणणाऱ्या त्या औरंगजेबाला मराठी रेडिओवर एक सणसणीत मुस्काटा राहण्याची आहे. आमच्या स्वराज्याकडे जर कोणी वाकड्या नजरेने पाहिलं तर आम्ही देखील गाढवांचे नांगर फिरवू शकतो हे जगाला दाखवून द्यायचं आहे. हो, मला सगळं आठवतं. मला माझी आई आठवते. मला माझे बाबा पण आठवतात. मी शाळेत जायचे, खेळायचे, गाणी म्हणायचे. किती किती मजा यायची शाळेत. मी माझ्या आई बाबांना वचन दिलेलं की मी कधीच चोरी नाही करणार, कधीही भीक नाही मागणार. पण मी ते वचन पूर्ण नाही करू शकले. त्या दिवशी आई मी खेळायला चालली ग. नाही ग, माझ्या हातात काय नाही. अगं खरंच माझ्या हातात काय नाही. अगं मारू नकोस ग. हा 1 रुपया तिथे खाली पडलेला. मी चोरी नाही केली. अगं खरंच मी चोरी नाही केली. अगं मारू नकोस ग. अगं मी माझ्या आईला वचन दिलेलं की मी कधीच चोरी नाही करणार. त्या दिवशी आम्ही शाळेत पाढे म्हणत होतो. बे के बे बेदुनी चा बेदरे. एवढ्या चाचा आले आणि म्हणाले की तुझे बाबा आजारी आहे. हे ऐकल्यावर मी पटकन चाचा बरोबर गेले. पण त्याने मला घरी नाही नेलं. एका अंधाऱ्या कोठीत डांबून ठेवलं. चाचाला म्हटलं, चाचा मला घरी जायचंय चाचा. मला इथे नाही राहायचंय चाचा. मला माझ्या आईकडे जायचंय चाचा. चाचा चाचा चाचा. 2 दिवस अन्नाविना पाण्याविना मी तिथे तडफडत होते. तिसऱ्या दिवशी चाचा आले. चाचा तुम्ही आलात चाचा. मला इथे नाही राहायचंय चाचा. मला खूप भूक लागली चाचा. मला माझ्या आई. चाचा हे कोण? आणि त्यांच्या हातात काय आहे? खबरदार चाचा, यांना सांगा माझ्या जवळ येऊ नका म्हणून. चाचा खबरदार. चाचा चाचा. माझे डोळे. माझे डोळे चाचा. माझे डोळे. माझे डोळे. मला काहीच दिसत नाही. माझे डोळे. चाचांचा पावलांचा आवाज येतो. चाचा आले वाटतं. अल्लाह के नाम पे दे दे बाबा. ए माई, अल्लाह के नाम पे दे दे. अल्लाह के नाम पे दे दे बाबा. काय? दरवाजा उघडला नाही? अहो, मैं हीरा वाकसरे गावची. दूध विकायला आले होते. इकता उशीर झाला. तोफ झाली तेव्हा कळलं. अन बिगी आले. मस्ती घालला जायचे हो. उघडा.
मला कसंही करून घरी परतायचंय. माझा बाळ सकाळपासून कुरकुर करत होता. आता लवकर गेले नाही तर कल्पनेनच कशाला कोरड पडतो बघा. अंगातला त्राणच नाहीसा झालाय हो. दुधाविना रडून रडून व्याकुळ झाला असेल. अहो पण अहो ऐका सुवेदार भाऊ. दादा उघडा. मस्ती गडाखाली जायचंय. उघडा. काय सूर्योदय झाल्यानंतर उघडा. अहो महाराजांना म्या सांगय. उघडा. दरवाजा उघडा. उघडा की. म्या खोट सांगत असेल तर तुमच्या तलवारीनं माझं मस्तक उडवा. पण पाषाण हृदय बनू नका. अरे माणूस हा की नराधा. मनुष्य धर्माला तरी जागा. तुमच्या आई मुलाची आण आहे तुम्हाला. उघडा. दरवाजा उघडा. अरे मुर्द्यानो उघडा. उघडा की. नाहीतर आग लावी. फाडून टाकीन. फाडून टाकीन. उघडा. उघडा की. उघडा. उघडा. कशासाठी नाही हो. फक्त माझ्या बाळासाठी. पोटापायी एकट्याला सोडून इथवर आले. त्याला कुशीत घेतल्या बघत ह्या काळजाची धडधड बंद नाही होणार. आणि बाळाशिवाय ह्या जीवात प्राण राहणार नाही. उघडा. दरवाजा उघडा. दादा उघडा. बाळ बघितल्याशिवाय ह्या जीवातनं प्राण जाणार नाही. दरवाजा उघडला नाही तर मी कडा उघडून जाईल. पण जाईलच. खोल खोल दर्या अगदी पातळात गेल्यात. हिरे तू माशी घसरून माशी. हरकत नाही. मला दिसतोय तर फक्त भुकेनं व्याकुळ झालेला तान्हा. त्याचं रडणं कानात घुमतंय. मला जायलाच हवं. बाळासाठी जायलाच हवं. आई भवाने